नमस्कार, मी दीपेश पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पाऊस पण जोरात पडतोय आणि आले तर आयुष आणि वेदांत आणि अंकुश आले आहेत तिघे जण. तर आम्ही आज जातोय डॅमचं पाणी बघायला. पाऊस पण जोरात पडतोय, डॅमला किती पाणी भरलं आहे आणि नदीला पण किती पाणी आलं आहे ते पण बघण्यासाठी आम्ही जातोय. आता निघालोय, आता आम्ही पाऊस तर जोरात चालू आहे. आता माझ्या घरी आले आहेत अंकुश, वेदांत आणि आयुष. आयुष हाय मित्रांनो. आयुष हाय मित्रांनो. मी अंकुश. हाय मित्रांनो. आता आम्ही तिघे चौघे तर निघालो होतो आम्ही डॅम जवळ. जाऊया, पाऊस पण जोरात आहे. आम्ही आता निघालो आहे डॅमवर. इकडे अंकुश साहेब आहेत, इकडे वेदांत आणि इकडे आयुष. पाऊस तर सकाळपासून चांगलाच पडतोय. आणि अंकुश बोलतोय की आज पोहायला जाऊया का म्हणून. पण आधी नदीला पाणी बघूया किती आहे आणि जाऊया. हे बघा, इकडे आयुष पण व्हिडिओ बनवतोय. अंकुश कामावर नाही गेला सर, कंपनी अगोदर डॅमवर जाऊया. कंपनीला ब्रेक भेटलाय, L&T काम थांबलंय पावसाळी. त्यामुळे अंकुशला सुट्टी आहे 4 महिने. हॅलो, हो संध्याकाळी नक्की ना. हा हा, डॅमवर पाणी बघायला जातोय. ए भाई लोग, चला आलो डॅमचं पाणी बघून. भरलाय अंकुश, खुश आहे. दुपारनंतर त्याचा प्लॅनिंग चालू आहे पोहायला जाण्याचा. वेदा, कालची मॅच कोण जिंकला? अतुल जिंकले. काय प्राइज वगैरे काय होतं की नाही? मी पण टाकले काल व्हिडिओ. मस्त खेळत होते ना पावसात. कोणाचा? ऐकला, पेट्रोल पंपा जाऊ खेळायला पावसाची. कुठे रे? पेट्रोल पंपा नाही चालेल. मॅच चालू आहे. टुर्नामेंट बॉलिंग की अंड्रम. झाडे पण खूप मोठी झालीत. अगोदर 2 महिन्यापूर्वी पूर्ण एकदम सुकलेला होता. आता 15 दिवस पाऊस काय पडला, लगेच झाडी तयार झाली. पाणी बघ किती, सकाळपासून मस्त पाऊस पडतोय. ए तळ्यावर कधी गेलो होते रे पोहायला? काय आपण गेलो ना तर कधी गेलो तीन पाहिजे नाही ना, त्या भरायच्या राहिल्या होत्या. एवढं आज जाणार काय पोहायला? जाऊया का? बोल, तुम्ही बोलला तर जाऊया. आयु हा पण दिवाला काय म्हणतोय. आता नदीच्या जवळच आलोय वरती. इथून शॉर्टकट आहे नदीवर जाण्यासाठी. पुढे लगेच डॅम येईल. झाडी पण वाढली खूप. छत्री वाढलेली आहे. कोयती घेऊन यायला पाहिजे ना. अडचणीची जागा आहे त्यामुळे छत्री बंद करायला लागणार आहे. डॅमला तर पाणी खूप आहे आणि कचरा पण खूप आहे. इकडे तिकडे पण कचरा अडकला. पाणी पण खूप भरलाय. आपण ताप करायला पण नाही आलो. हो, ह्या वर्षी ताप करायला आलोच ना आपण. हा, डॅमला पाणी खूप आहे. पोहण्याचा तर मूड आहे पण पाऊस पण आहे त्यामुळे काय पोहणार नाही आज. आज फक्त आम्ही बघण्यासाठी आलोय. अंकुश पोहायला कधी यायचा? येऊया ना 2-4 दिवसात. 2-4 दिवस येऊया. येऊया ना. आज पाऊस झाला आताच येऊया. ऊन थोडा पडायला पाहिजे ना. होय आयुष, ऊन थोडा पडला असता आपण आज पोहायला सुरुवात केला असता ना. आयुष आणि वेदांत या वरतून उडी मारतात खाली डायरेक्ट डॅम मध्ये.
तिकडे आहे खाली. अंकुश आता खाली निघालाय. चौकात जा रे. चौकाश आहे इकडे. हा कचरा कचरा लुटून दे खाली. छत्री आधी ओपन कर, भिजू नकोस. सूर मार सूर मार अंकुश. सूर मार सूर मार. उडी मार उडी मार. हा कचरा लोटून देस खाली. जाऊ दे लोटून दे खाली. अंकुश साफसफाई करतोय. डॅमला कचरा अडकला होता ना, तो लोटून देते खाली. जाऊ दे सर्व. पाणी लगेच कदूळ झालाय. त्या साईडला पण खूप झाडी तयार झाली. आता आहे ना डॅमच्या खालच्या साईडला पातेरा खूप असेल आणि त्यामध्ये काटे पण खूप असतील. अजून जोराचा एकदा पूर येऊन गेला ना तर सर्व नदी साफ होईल. आता पोहण्याचं काय टेन्शन नाही. आधी अजून काठी वगैरे असतील ना ते पोहताना लागतात. इकडे पण तरी पण खांदे इतकं पाणी आहे डॅममध्ये. आणि वरच्या साईडला तर एक माणूस पूर्ण बुडेल एवढा पाणी आहे. या झाडावरून पण आम्ही उड्या मारतो, या दगडावरून पण उड्या मारतो. तिकडे पुढे गेलात की पुढे पण तेवढंच लांब आहे डॅममध्ये. वरपर्यंत आपण पोहोच जाऊ शकतो. पाणी बघा पुढच्या साईडला किती आहे. वरच्या नदीची फिरवी पण आले. बारके छोटे फिरवी. असे जे रात्रीच्या फिरव्या आहेत ना ते वरती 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 चढत होतात. पाणी चांगलाच आहे. आईस आलं खाली. वरच्या पण वरती पण तसंच आहे. छोटासा आहे डॅमावरती. आणि इथून या डॅमवर त्या डॅमवर पण तर एक पुरुष पाणी आहे. डॅमच्या वगैरे ना या साईडला मी गड्डे लावायला येतो. पूर्ण या साईडला मोठमोठे दगड होते ना. पूर्ण या साईडला इथं डॅम आहे ना तिथे पूर्ण एकदम दगड होत असतो मोठमोठे. आणि इथे गड्डांना ना फिरव्या पण खूप भेटायचे. आता डॅम बांधल्यापासून ना दगड पूर्ण हलवले. आणि एवढं तसे पहिल्यासारखे तिकडे भेटत ना. आता जर आपण गड्डे लावले ना पाऊस कधी कधी जास्त पडतो आणि नदीला पूर येतो. तर पुरातून गडदे वाहून जातात. असे माझे खूप वेळेला गडदे वाहून गेले. त्यामुळे मी सुरुवातीला गडदे लावत नाही. जेव्हा एंडिंग सुरू होतं एक दोन महिने झाले तर सुरुवात करतो गडदे लावायला. अजून त्याच्या पूर्ण पाणी आहे त्यामुळे यासाठी जात आपण गडदे लावू शकत. आता काही दिवसानंतर छोटी छोटी पोरं येतील डॅममध्ये पोहण्यासाठी. त्या डॅममध्ये छोटे असतात पोर आणि मोठी पोरं इकडे वरती पोहत असतात. या चॅनल पाणी परत क्लिअर आहे कधी नाही आहेत. आईस निघाल्यावरती आता डॅम जवळून आलो वरती. आता निघालो आम्ही
पुलाजवळ किती पाणी येतो बघण्यासाठी. पाऊस पडतोय, थांबतोय, म्हणजे मोबाईल भिजतोय. ते निघाले सर्व फुड्यात आयुष, वेदान, अंकुश. मोबाईल भिजला तर परत प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मोबाईलला सांभाळा लागते. फुले आता मी रोडवर आलोय, आता पुन्हा चाललोय पुलाजवळ. पुलाजवळ बघूया किती पाणी आहे. तिथे पण सुरुवातीला एक डॅम बनवला होता, तिथे पण अगोदर पोहायला यायचो, पण आता तिथे गाल येऊन बसलाय, त्यामुळे पाणी ढोपळत असतो, त्यामुळे आता मी तिथे पोहायला जात नाही. आता कसे आम्ही मोठे झालो ना, आम्हाला पाणी जरा जास्त मोठा लागतो. खोल पाण्यात पोहायची सवय झाली आता. हे ना वेदा, अंकुश आलो आपण आता पुलाजवळ. अगोदर हा छोटा पूल होता, आता त्याच काम थोडं केलंय, थोडं वाढलाय पूल, वाढवला नाही. बघा सुरुवातीचा छोटा डॅम बांधलेला होता, मी सुरुवातीला मोठा होता, पण तो गाल बसून बसून आता तो छोटा झाला. इथे आम्ही गणपती विसर्जनासाठी येतो. इकडे रात्रीचे किरव्या पण खूप असतात, झाडीमधून आहेत ना लपलेल्या असतात किरव्या. हे समोर जे नाळे दिसतात ना, त्या नाळ्यांच्या आतमध्ये पण किरव्या असतात. त्या साईडला अगोदर पाणी कमी असायचं, डॅम बांधायच्या अगोदर ना पाणी फक्त ढोपराच्या खालीच असायचं, तेव्हा किरव्या पकडायला खूप मजा यायची. पण आता डॅम बांधल्यापासून आहे ना पाणी ढोपराच्या वरती गेलाय, त्यामुळे किरव्या पकडायला पण जमत नाही. आणि बॅटऱ्या बघून, बॅटऱ्या घेऊन गेलो तर बॅटऱ्या पण भिजतात, आणि किरव्या लगेच पाण्यामध्ये गेल्या ना भेटत नाही. वेदांत आलाय आता पुढे, अंकुश पण आलाय डॅम जवळ. चौका जाव रे आयुष, मोबाईल पहिला सांभाळ, ये उड्या मारा. अंकुश उडी मार. आयुष, आयुष सूर मार, सूर मार, जंप मारा, जंप, उड्या मारा उड्या. आम्ही रात्रीच राऊंड मारण्यासाठी आलो होतो मिनी पप्पा, तेव्हा मला या वरच्या साईडला एक किरवी मोठी इथे भेटली होती, आणि बाकीच्या दोन आहेत ना ते पुलाच्या बाजूलाच भेटल्या होत्या. रात्रीच्या रोडवर येतात. रात्री जेवण चुपकलेला भिंतीला. ही बघा एक किरवे, बघा एक किरवी लागली. आयुष किरवी बघ, किरवी बघ, किरवी बघा नाल्याजवळ, बघ नाल्याजवळ शेकडा भारतला गेला तो नाल्याच्या जवळ, तो बघ गेला नाल्याजवळ, बघ पाण्यात उतरला गेला पाण्यात. पुलाजवळ पण पाणी चांगलंच आहे, तिथे पण अगोदर यायचो गर्दी लावायला. इथे कट्टा मोठा होता आणि दगडी पण खूप होता, किरव्या खूप भेटायचा. आता दगडी कमी झाली, खड्डा मोठा झाला, साईज वाढवला. आयुष अंकुश वेदन आता निघाले वरती, आपण पण जाऊया आता घरी.
ए प्लॅनिंग काय आजचा अंकुश? प्लॅनिंग काय आजचा? क्रिकेट की पोहायला जायचा? किती वाजता येऊ सांग वरती? किती वाजता येऊ? 3:30 येऊ? 3:30 वाजता आपल्याला मळ्यात खेळायला जायचंय. पावसाळ्यात क्रिकेट खेळायला खूप मजा येते. आता मी आलो घरी. हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पाऊस पण कमी झाला आहे. आता आलो मी घरी. मोबाईल पण भिजला आहे. बाय बाय.